असा एक परत सांगतो की 2023-24 अगोदर निवडणुकीच्या बद्दल भाष्य करणं हे काय योग्य नाही आणि एवढं लवकर कुठल्याही पक्षाची काही भूमिका कोणी सांगू शकत नाही। आता ज्यांनी या विषयावर हा म्हणजे चर्चाची सुरुवात केली असेल तुम्ही त्यांना विचारा। स्थानिक स्वराज्य संस्था तुम्ही सभा लढणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये पण आज त्याच्याविषयी चर्चा करणं योग्य नाही। बऱ्याच गोष्टी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या स्थानिक स्तरावरच म्हणजे ठरवत जातात आणि आज कुठल्या निवडणुकीचा काही म्हणजे कुठला विषयच नाही आहे। अजून तर कुठले जिल्हा परिषद म्हणा महापालिका म्हणा नगरपालिका म्हणा आता सगळे इलेक्शन कोविडच्या काळात मागील 1-1.5 वर्षापासून थांबलेले आहेत। या पुढेही अजून आजही परत त्याच्याविषयी OBC-च्या आरक्षणबद्दल आमच्या राज्य सरकारने सुप्रीम कोर्टाच्या दारावर परत जाण्याचा निर्णय केला आहे। रिव्ह्यू पिटिशन तिथे आम्ही टाकणार आहोत आणि म्हणून जोपर्यंत ह्या सगळ्या विषयावर खुलासा होत नाही पुढचा मार्ग मोकळा होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य निवडणुकीबद्दलही चर्चा करणं मला काही आज योग्य वाटत नाही। पक्ष वाढवण्यासाठी किंवा त्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी स्वातंत्र्य आहे। आज आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत तोपर्यंत आम्हाला तो बोलण्याचं स्वातंत्र्य नाही। तिन्ही पक्षात आलबेल आहे का सर? तिन्ही पक्षात आलबेल आहे का आधी निवडणूक होती? सगळ्या पक्षांमध्ये म्हणजे आज समन्वय आहे। समन्वय आमची समिती आहे आणि म्हणूनच हा उगीचाच हा एक नवीन प्रश्न कुठून निर्माण होत आहे हे मलाही आश्चर्य वाटत आहे। सोहळ्याची तयारी आहे का जर अशी प्रसंग आला अशी वेळ आली? असं आहे की आत्तापासून तुम्ही सगळे पुढचे विषय आणि पुढचे प्रश्न विचारू नका।